ए भाई हात नाही लावायचा. ओके आता हा तुझा खाऊ मी असा खाऊन टाकेन. तुझा खाऊ मी असा खाईन. थोडासा घेऊ. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे चॅनलवर आणि डेली ब्लॉग मध्ये. तर नाश्त्याला आज मस्तपैकी उपमा, गरम गरम उपमा. तर नाश्ता करू, ऑफिसला जाऊ आणि भेटत जाऊ. कालचा ब्लॉग नसेल बघितलं जाऊन बघा, मजा मस्ती जाणार मस्त ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा. आणि बघा याची एन्जॉयमेंट बघा. हा बघा, हा पावटा, हा बघा, हा पळाला, हा बघा लाजला. तर भेटू नंतर. ते गाडीचे स्टेअरिंगच घेऊन आलाय. हे गाडी दाखव तुझी. तिकडे गाडी पडले, स्टेअरिंग हातामध्ये. हे बघा कान पकडून गाडी चालवतो, कान पकडून. हे बघा काय गाडीची अवस्था केली, काय गाडी होती आणि काय केलंय. ए आज ओरल आहे काय, स्कूल आहे की नाही आज. तिची तर मजा आहे भाई. आता हे बघा गाडीचे स्टेअरिंग कुठे आहे माहिती नाही, कान पकडून गाडी चालवतोय. हा स्टेअरिंग दाखव रे, लवकर दाखवता स्टेअरिंग. हे बघा स्टेअरिंग कुठे, डोक्यावर. कोण अशी गाडी चालवतो, कोण चालवतो अशी. हे बघा चला बूम. साईडला ठेवा, कान आहेत ना जिंदाबाद. चालो. कशी गाडी केलीस, फोडून टाकली गाडी. शिवला तर परत काही घ्यायचंच नाही, राहू दे. मला बस पाहिजे, दाखवू नको बस नाही दाखवायचं आम्हाला, बंद केला आम्ही व्हिडिओ. मित्रांनो आलेलो आहे घरी, एक्झर बंद करत होतो. तर घरी आलेलो आहे, केस बीस कापून, त्यामुळे लेट झाले. आणि थोडस इकडे पण काम करायचं बाकी आहे, लॅपटॉप ओपन आहे. काय वा स्टाईल बघा, स्टाईल बघा. खाऊ खातोय आता. थोडासा करूया आपण नाश्ता, थोडासा आणि नंतर भेटूया. काम पण आहे आता, बघूया आपण. हा राहू दे. तर मग चला तर नाश्ता करूया, नंतर भेटूया. थोडस काम करून नंतरच. ए भाई हात नाही लावायचा. ओके आता हा तुझा खाऊ मी असा खाऊन टाकेन. तुझा खाऊ मी असा खाईन. थोडासा घेऊ, थोडासा. आणि हा थोडासा भेटलाय मला आणि आम्ही थोडासा खाल्लाय. वाव टेस्टी. शिवनी पण खाल्लाय, व्हेरी गुड. काय कळतच नाही. ए हाताने का नाही. मच्छी प्राणी. हे काय केलंय, रंगीबिरंगी कोळंबी. तरी बनवते ही नक्कीच. भोपळी मिरची, कारण कापली मच्छीच्या दिवशी भोपळी मिरची कापली जात नाही, शिमला मिरची. गाजर पण कापलंय आणि बाजूला कोळंबी पण आहे. मला वाटतं चिल्ली बिल्ली बनणार वाटतं. एवढ्या कोळंब्या आणल्यास कुठून, खोल समुद्रात गेलेली वाटतं. हा वास तिकडे खाली आला घरात. हो काय बनवते, हे काय बनवते. एवढीशी काय घेतली, म्हणजे जास्त घ्यायची ना. बोलायचं ना, जास्त घेतली असती. हा काय व्हिडिओ बंद करूया आपण, कारण की मार्च एंडिंग आहे. आपला पण एंडिंग होऊन दे. मग हे लसूण ठेवायची, अजून भारी वाटतं. खाताना ठेवते तोंडात असं तोंडात गेली पाहिजे. हा लागलं मला. पण ते गाईच इथलं बनतंय काय, कोळंबी चिल्ली. हा मला जर मला पाहिजे असेल तर मला शूट साठी उभं राहावं लागेल. तिथे भेटणार नाही. चार ही टॅमॅटो विसरली होती, तिने फ्रीज मधून काढून घेतलाय. तिच्या व्हिडिओ कळेल तुम्हाला. फक्त एवढेच व्हिडिओ जरा पटापट, बाकी काही नाही. आणि बघू तिथपर्यंत. ओ वाफाचा धारा. हो एक नंबर. इकडे कॅडबरी गात. ए ढंपाक टपाक ढंपाक. हो मस्त चिल्ली बनणार आहे मला वाटतं भैया. चिल्लीचा बेस आहे. कसली चिल्ली ती बघा तिकडे, कोळंबीची कोळंबीची भाजी वाढवायची टेक्निक, निंजा टेक्निक. इकडे पनीर चिल्ली, पनीर बोलतोय यार मी, पनीरच बोललोय. कोळंबी चिल्ली बनलेली आहे.
सवय लागली कोळंबी चिलीची. मला डब्यात भरते गरम गरम. वा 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 वा, थँक्यू थँक्यू, किती छान. बस बस बस, तुम्हाला नाही तुम्हाला नाही, आम्हाला तिकडे मळ्याची मशीन आहे. ते असलं तुला कशाची गरज? असं झालंय वा, छान अशी पनीर चिली ताईने बनवले, उत्तम असं. बघेलच कळेल तुम्हाला कळेल कशी कशी येते, नाही तर नाही तर नाही समजेल. ब्लॉग मध्ये आपण सांगू कशी झाली ती, नंतर आपण सांगतोच. पिशवी मी काय आणली नाही. तर हे बघा, छान अशी पनीर चिली. वा, ही संपली आणि मी तुझा थंबनेलसाठी फोटो काढते. वा क्या. तर चला आता आपण डायरेक्ट घरी कुठे घरी खायचे आपल्याला. चला. तर मित्रांनो गाईज, आपण आज शूट नाही करायचं, उद्या करायचे. ऑलमोस्ट 11 वाजले. आज मी खातोय कारेगाव कलिंगड. हा माझा वॉटरमेलन. आणि काय कलिंगड एकच असतं दोन्ही पण. तो कसं आहे, गरमीचं कलिंगड खाल्लं पाहिजे, चांगलं असतं कलिंगड दही. ओके. हां, ताईने बनवली कोळंबी चिल्ली, मस्त झालेली, एकदम छान, एकदम परफेक्ट. रेसिपी ब्लॉग या चॅनलला जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. मला कलिंगड खातो असं गारेगार लालेलाल. पप्पाने आणलेलं कलिंगड. तर ब्लॉग पण पुरे आहे, आता एवढं खास नाही. कोळंबी चिल्ली कसा वाटला आजचा दिवस माझ्या ब्लॉगमध्ये कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.